ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आमदार निलेश राणे यांच्यासारखं कणखर नेतृत्व पाठीशी असताना आमच्यावर अधिकाऱ्यांसमोर हतबल होण्याची नामुष्की कधीच येणार नाही, अशी रोखठोक भूमिका सभापती मिलिंद नाईक यांनी मांडली आहे. काल कुडाळ पंचायत समितीची मासिक सभा पार पडली आणि ही सभा झाल्यानंतर अधिकारी गैरहजर, सभापती हतबल अशा आशयाची बातमी प्रसार माध्यमांमध्ये प्रसारित झाली. खरं म्हणजे आमदार निलेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली कुडाळ तालुक्याचा प्रशासकीय कारभार आम्ही अतिशय गतिमान पद्धतीने करत आहोत आणि आमदार साहेबांच्या आम्हाला स्पष्ट सूचना आहेत. जे अधिकारी किंवा खाते प्रमुख तुम्हाला जुमानणार नाहीत किंवा लोकांची, जनतेची कामं करणार नाहीत, अशा खाते प्रमुखांना आम्हाला जोडून द्या. मी माझ्या भाषेत त्यांची कानउघडणी करतो. त्याच्यामुळे आमदार निलेश राणे साहेबांसारखं कणखर आणि खंबीर नेतृत्व पाठीशी असताना अधिकाऱ्यांसमोर हतबल होण्याची नामुष्की आमच्यावर कधी येणार नाही. या उलट सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता सन्मान्य पिसाळे सभेला उपस्थित नव्हते. त्या क्षणी मी सभागृहातूनच त्या विभागाच्या कार्यकारी अभियंता इंगवले मॅडम यांना कॉल केला आणि त्यांना सांगितलं, तुमच्या उपअभियंता, तुमच्या विभागाचे उपअभियंता असं सभागृहामध्ये मिटिंगला हजर राहत नाहीत. तेव्हाच त्या मॅडमांनी मला त्या ठिकाणी शब्द दिला की आत्ताच मी आमच्या उपअभियंत्यांना लेखी सूचना देते की तुम्ही पंचायत समितीची प्रत्येक सभा अटेंड करायची आहे, कारण त्या ठिकाणी जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी सदस्य येत असतात आणि तालुक्याचं सर्वोच्च सभागृह असल्यामुळे याच्या पुढची प्रत्येक सभा तुम्ही उपअभियंता म्हणून त्या ठिकाणी अटेंड केली पाहिजे. आणि जे अधिकारी किंवा खाते प्रमुख सभेला अनुपस्थित राहतील, मी तेव्हाच बिडवून आदेश केला, संबंधित सगळ्या खाते प्रमुखांना कारणे दाखवा, नोटीस काढा आणि याच्या पुढे जे खाते प्रमुख सभेला हजर राहणार नाहीत, सभा संपल्यानंतर मी स्वतः कुडाळ तालुक्याचा सभापती सगळ्या सदस्यांना घेऊन संबंधित खाते प्रमुखांच्या दालनात जाईन आणि जे सदस्यांचे प्रश्न असतील त्या प्रश्नांची उत्तरं आम्ही त्यांच्या दालनात जाऊन त्यांच्याकडून घेऊ, असं मी कालच जाहीर केलेलं होतं. संपूर्ण सभेच्या कामकाजामध्ये स्टार्ट टू एंड, शेवटपर्यंत कुठेही हतबलता मला तर दिसली नाही. माझ्या तोंडून किंवा समोरच्या सभागृहामधल्या कुठल्याही सदस्याच्या तोंडून सभापती तुम्ही हतबल आहात अशा प्रकारचं शब्द किंवा वाक्य आलं नाही. मग सन्मान्य जे कोणी पत्रकार किंवा जे कोणी सोशल मीडियावर पोस्ट टाकली त्यांनी कोणत्या उद्देशानं किंवा हेतून ही पोस्ट टाकली याचं मला मुळीच कल्पना नाही. परंतु ही वस्तुस्थिती आहे की समोरून सदस्यांचे जे प्रश्न येत होते त्या प्रश्नांना आणि कुडाळ तालुक्याच्या विकासाला चालना देण्यासाठी सदर सभेचा सभाध्यक्ष या नात्याने सक्षमपणे त्या ठिकाणी उत्तर देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि आमदार निलेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली कुडाळ तालुक्याचा विकास रथ किंवा कुडाळ तालुक्याचा कारभार गतिमान पद्धतीने करण्यासाठी आम्ही 100% बांधील आहोत, याची मी तुम्हाला खात्री देतो.